हॅलो फ्रेंड्स, मी उर्मिला कुकिंग क्लासेसमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते। हा तर माझा फर्स्ट फेल गेलेला अटेम्प्ट आहे। यावर ट्राय करते मी। सक्सेस झाला तर नक्कीच याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन, पण हा अटेम्प्ट फेल गेलेला आहे। तर मी आज तुम्हाला दुसरं मॉकटेल दाखवणार आहे। तर त्यासाठी इथे एक ग्लास घेतलेला आहे। आता ग्लासमध्ये बर्फ घालायचा आहे आणि ग्रेनाडाइन सिरप आहे ते यामध्ये घालायचे। फक्त याच्यामध्ये ते 5 ml घालायचं आहे। एकदम थोडंसं घालायचे, जास्त नाही घालायचे ते। आणि यावरती आता ऑरेंज ज्यूस घालायचा आहे। आता यामध्ये स्प्राइट घालायचे। तयार झाले आपले हे मॉकटेल। व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राइब करा। थँक यू।